नमस्कार, मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज घातला केला आहे। सामान्य देवेंद्र फडणवीस जी, नारायण राणे जी, रवींद्र चौहान जी, नितेश राणे जी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वाद आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे। आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील। आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल। आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायची आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया। नमस्कार। हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे। तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे। दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन आणायचे आणि रोजगार खूप महत्वाचे आहे की आपल्या महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार। असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे, लिस्ट केल्या, पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीला पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपल्या सावंतवाडी काय आहे तर ते कधी पण पाठी नाही राहणार। आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे। नमस्कार।